मी निवास महादेव पाटील राजापूर. मी निवास महादेव पाटील राजापूर. तुर्ची हायस्कूल, श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुर्ची इथला माझी विद्यार्थी आहे. आणि माझ्या पण मुली मी तिथं शाळेत आता 5वी पासून तिथं ऍडमिशन घेतलेलं. आता माझी एक मुलगी भाग्यश्री 10वी म्हणजे 9वीला आहे, आता ती 10वीला जाईल. आणि धाकटे ती श्रावणी, ती आता 9वीला जाईल. मग आता तुमचा उपक्रम जे बघितला ते खरोखरच छान आहे. छान म्हणजे खरोखरच छान आहे. मला म्हणजे अचानक तुम्ही येऊन घरी भेट देणं वगैरे हे ते मला म्हणजे बरं वाटतं. आणि ते आता 6 ते संध्याकाळी 8:30 वाजेपर्यंत जो म्हणजे अभ्यासाचा उपक्रम आहे ना, तो म्हणजे प्रत्येकाच्या घरी जाऊन भेट देणं वगैरे हे खूपच छान वाटतं.